Hello everybody. Once again I'm before you to talk about continuous actions. Actions which are continue at this moment. How to talk about the actions which are continue at this present moment means आता सुरू असणाऱ्या क्रियांबद्दल कसं बोललं पाहिजे, आता चालू असणाऱ्या क्रियांबद्दल कसं बोललं पाहिजे. It's that part we are going to cover in this video. I'm Professor Dhanaji Arya in front of you to talk about present continuous, my dear friends. So how to use this present continuous tense? Present continuous tense is used to express that action which is continue at the moment of speaking. बोलत असतानाच्या क्षणी जी कोणती क्रिया चालू आहे ती क्रिया सांगण्यासाठी आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच एम इज आर आणि क्रियेला आयएनजी लावतोय. बोलत असतानाच्या क्षणी जी कोणती क्रिया चालू आहे ती क्रिया व्यक्त करण्यासाठी आपण एम इज आर आणि क्रियेला आयएनजी लावतोय. येस, सब्जेक्ट प्लस एम इज आर प्लस verbs ing. So my dear friends, whatever the actions and continue at the moment of speaking, right now I am speaking in front of you. You are listening me. Yes? So what is this? This is a continue action. ही क्रिया चालू आहे आणि ही क्रिया चालू सांगण्यासाठी आपण am, is, are आणि मग क्रियेला ing लावतोय. Means verbs ing is there. So very first use of the present continuous tense is to express the continue action or that the action which is in progress at the moment of speaking. बोलत असतानाच्या क्षणी जी क्रिया चालू आहे ती सांगण्यासाठी आपण present continuous म्हणजेच am is are आणि आपण ing वापरतोय. Second use, that action which will take place in the nearest future. एखादी क्रिया आता जवळच्या फ्युचरमध्ये म्हणजे येणाऱ्या फ्युचरमध्ये येणाऱ्या काही काळामध्ये ती होईल असं व्यक्त करण्यासाठी सुद्धा आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतोय. म्हणजेच सब्जेक्ट प्लस एम इज आर प्लस वर्ब्स आयएनजी यांचा आपण या ठिकाणी उपयोग करतोय. सो दॅट्स व्हॉट the use you can understand about present continuous tense. Whenever we are going to talk about that the action which is continue at the moment of the speaking, whenever you want to express that kind of the action, we should use am, is, are and verbs ing. For example, तो येत आहे, he is coming. तो रडत आहे, he is crying. तो आत्ता टीव्ही पाहत आहे, he is watching TV. So in this way we can use this present continuous tense. What time words we use in present continuous tense? Right now, at this moment, at the present moment, now. असे टाइम वर्ड्स आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये वापरतोय. आणि यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल, काही वर्ब्स असतात ते म्हणजे वर्ब्स ऑफ परसेप्शन आणि अशा वर्ब्सला आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण वापरू शकत नाहीये. तर असे वर्ब्स कोणते असतील ते म्हणजे लव, ते म्हणजे रिग्रेट, ते म्हणजे लाईक, ते म्हणजे डिसलाईक, अपियर, हेट, ओन, कंटेन, इन्क्लूड, कन्सिस्ट, मीन, अपियर, नो असे जे काही क्रियापद आहेत हे क्रियापदे आपण प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये वापरू शकत नाहीयेत. म्हणजे आपण त्यांचा कंटिन्युअस टेन्स आपण करू शकत नाहीयेत. ह्याही गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जेव्हा केव्हा आपल्याला क्रिया आत्ता सुरू आहे ही सांगायची आहे, आत्ता तुम्ही बोलत असताना तुमच्या अवतीभोवती जे काही चालू आहे ते सांगायचंय, तेव्हा तिथे आपण एम इज आर आणि क्रियापदाला आयएनजी लावतोय म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स लावतोय. किंवा एखादी क्रिया उद्या होणार आहे म्हणजे नियरेस्ट फ्युचर मध्ये होणार आहे आणि ती क्रिया होणारी क्रिया तुम्हाला सांगायची असेल. फॉर एक्झाम्पल आय एम गोइंग टू मुंबई टुमॉरो. मी उद्याला मुंबईला चाललोय. ही होणारी क्रिया आहे, नियरेस्ट फ्युचर मध्ये होणारी क्रिया आहे. ही क्रिया सांगण्यासाठी आपण या ठिकाणी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतोय. आय एम शुअर यू माइट हॅव अंडरस्टूड दिस प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. Thank you for patient listening.